नमस्कार. अन्नपूर्णा किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज माझ्याकडे आहे ही साठलेली दुधाची साय. जेव्हा आपण फुल क्रीम मिल्क घेतो आणि त्या दुधाला उकळून जेव्हा आपण थंड करतो तेव्हा त्यावर एक जाडसर साईचा थर येतो. हा जाडसर साईचा थर एका भांड्यामध्ये रोज काढून ठेवायचा आहे आणि ते भांडं फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. मी इथे टप्परवेअरचा डब्बा घेतलेला आहे जो फ्रीजरच्या टेम्परेचरशी कंपॅटिबल असतो. या दुधाच्या साईपासून आज आपण खूप वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. ते पदार्थ कोणते हे बघण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण या साईचे दही न लावता त्यापासून 4 वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत आणि सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे लोणी. सगळ्यात प्रथम आपण या फ्रीझरमधल्या भांड्याला बाहेर काढून ठेवायचं आहे आणि त्याला रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं आहे. रूम टेम्परेचरला आल्यावर त्या भांड्यातील साय एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायची आहे, कारण या साईला आपण हँड मिक्सरने चांगले मिसळून किंवा घुसळून घेणार आहोत. ही साय एका भांड्यात काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 ग्लास थंड पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातल्याने लोणी अलगद दुधापासून वेगळे होते आणि लोण्याचा घट्ट गोळा बनण्यास मदत होते. आता या भांड्यात काढून घेतलेल्या साईला आपण हँड मिक्सरने चांगलेच मिक्स करून घेणार आहोत. या साईमध्ये आपल्याला हँड मिक्सर तोपर्यंत फिरवायचा आहे जोपर्यंत आपल्याला त्यामध्ये लोणी तयार झालेले दिसत नाही. लोणी तयार होण्यासाठी जवळपास 3 ते 4 मिनिटं लागतात. 3 ते 4 मिनिटानंतर आपण पाहू शकता आपल्याला थोडे थोडे लोणी दिसायला लागलेले आहे आणि एक अर्धा मिनिटानंतर हे लोण्याचे छोटे गोळे मोठे मोठे होत जातात. आता आपल्याला हँड मिक्सर बंद करायचा आहे आणि तो काढून आपल्याला ताकातले लोणी बाजूला काढायचे आहे. आपण पाहू शकता आम्ही हे लोणी एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेतलेले आहे. लोणी भांड्यामध्ये बाजूला काढून घेतल्यानंतर आता आपण त्याला 1 ते 2 वेळा थंड पाण्याने धुवून घेणार आहोत. आपले लोणी आता इथे धुवून झालेले आहे आणि हे लोणी आम्ही एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. हे लोणी तुम्ही तुमच्या आवडीच्या पदार्थांबरोबर खाऊ शकता. याला पराठ्याला लावा, चपातीला लावा किंवा सहजच खा. आता या साईपासून आपला पहिला पदार्थ बनला तो लोणी आणि आपला दुसरा पदार्थ म्हणजे तूप. साईपासून बनलेल्या लोण्याला कढवून आता आपण त्यापासून तूप बनवणार आहोत. त्यासाठी गॅस मंद आचेवर ठेवून त्यावर लोण्याचं भांडं गरम करत ठेवायचं आहे. या लोण्याच्या भांड्याला अधूनमधून सतत हलवत राहायचं आहे म्हणजे लोणी खाली भांड्याला चिकटणार नाही. लोण्यापासून तूप तयार होण्यासाठी मध्यम आचेवर जवळजवळ 15 ते 20 मिनिटं आपल्याला त्याला हलवायचं आहे. लक्षात ठेवा हे लोणी आपल्याला मंद आचेवर गरम करून त्यापासून तूप बनवायचे आहे. वीस मिनिटानंतर लोण्यापासून आपण पाहू शकता तूप तयार झालेले आहे. आपण आता हे तूप गरम असतानाच त्याला एक कॉटनच्या कपड्यातून गाळून घेऊया. कॉटनच्या कपड्यातून गाळून हे तूप आपण एका काचेच्या भांड्यामध्ये गाळून घेणार आहोत, कारण प्लास्टिकचे भांडे घेतले तर ते कडू शकते. घरी बनवलेल्या तुपाच्या चवीची आणि सुगंधाची बरोबरी बाहेरून विकत आणलेले कोणतेच तूप करू शकत नाही. आता आपण लोणी काढून बाजूला राहिलेल्या दुधापासून पनीर बनवणार आहोत. हे दूध जवळपास 2 लिटर असल्यामुळे या 2 लिटरच्या दुधासाठी आपल्याला 2 अख्खे लिंबू लागतील. 2 लिंबाचा रस आपण गाळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तेवढ्याच क्वांटिटीचे पाणी ॲड करायचे आहे.
जेव्हा गॅसवर गरम करत ठेवलेले दूध उकळते, त्यानंतर गॅस मंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस थोडा थोडा करून मिक्स करून घ्यायचा आहे. लिंबाचा रस आपण थोडा थोडा करून टाकत असताना दूध फाटून त्यापासून पनीर बनण्यास मदत होते. हे पाहू शकता, सुरुवातीला दूध थोडेसे फाटल्यासारखे दिसते. अशा फाटलेल्या दुधाला आपण सतत ढवळत राहिल्याने त्यापासून थोडे मोठ्या मोठ्या आकाराचे पनीरचे तुकडे तयार होतात. आपण पाहू शकता, यामध्ये पनीरचे तुकडे पूर्णतः तयार झालेले आहेत. आता आपण या मिश्रणाला एका गाळणीवर कॉटनचा कपडा ठेवून त्याला गाळून घ्यायचे आहे. या मिश्रणाला गाळून घेतल्यानंतर आपण पाहू शकता, वरती चाळणीवर आपले पनीर आहे आणि खाली पनीरचे पाणी. या चाळणीवरच्या पनीरमधून आपल्याला पाणी पूर्णतः काढून घ्यायचं आहे. त्यासाठी त्याला स्क्वीज करून त्यातील पाणी पूर्णतः काढून घ्यायचं आहे. या कॉटनच्या कपड्याला धरून हलकीशी गाठ मारून पनीरला आपण हाताने दाबून त्यातील जास्तीचे पाणी काढून घ्यायचं आहे. पनीर बनवल्यानंतर उरलेले पाणी आपण कणिक मळण्यासाठी किंवा डाळीमध्ये फोडणीसाठीही वापरू शकता. आता या कॉटनच्या कपड्यामधील पनीरवर आपल्याला वजनदार वस्तू 1 ते 2 तास ठेवून द्यायची आहे. वजनदार वस्तू ठेवल्यामुळे पनीरला प्रॉपर शेप येण्यास मदत होते, ते घट्ट बनते. आपण पाहू शकता, साधारण 2 तासानंतर या पनीरला मी कॉटनच्या कपड्यापासून वेगळे करून एका ट्रेमध्ये काढून घेतले आहे. आपल्या या पनीरला खूप छान आकार आलेला आहे आणि बाजारात मिळणाऱ्या पनीरसारखेच हे सॉफ्ट आणि फ्लफी झालेले आहे. आपण पाहू शकता, आपण याचे तुकडे किती सहजपणे पाडू शकतो. आता आपल्या या साईपासून बनणारा चौथा पदार्थ म्हणजे खवा. जेव्हा आपण तूप गाळत होतो तेव्हा आपण पाहू शकता, कॉटनच्या कपड्यावर आपण खव्यासारखा एक पदार्थ बघितला होता. तोच खवा मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि या खव्यापासून तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. हा खवा तुम्ही गुलाबजामुन बनवण्यासाठी वापरू शकता किंवा खव्याचे पेढे बनवण्यासाठीही वापरू शकता. आणि तोच आहे आपला 5वा पदार्थ, म्हणजेच खव्याचे पेढे. आपण पाहू शकता, आपल्याकडे इथे अर्धा वाटी खवा तयार आहे. या खव्याचे पेढे बनवण्यासाठी आपल्याला अर्धा वाटी दूध आणि पाव वाटी साखर लागणार आहे. या अर्ध्या वाटी खव्यामध्ये अर्धा वाटी दूध 5 ते 10 मिनिटं असेच ठेवून द्यायचे आहे. 10 मिनिटांनंतर खवा आणि दुधाच्या मिश्रणाला आता आपण एका कढईमध्ये सुकवून घेत आहोत. अर्धा वाटी दूध मी इथे 2 पार्ट्समध्ये डिवाइड करून पहिला पार्ट मी खव्याबरोबर भिजत ठेवलेला होता आणि दुसरा पार्ट मी खवा सुकवत असताना त्यामध्ये ॲड करणार आहे. खवा आणि दुधाच्या मिश्रणाला आपण सुकवत असताना त्यामध्ये पाव वाटी साखर ॲड करायची आहे. आपण पाहू शकता, खवा आपला सुकत चाललेला आहे. आपला खवा पूर्णपणे सुकला असता त्यावर आपण एक अर्धा चमचा वेलची पूड टाकून त्याला छान मिक्स करून घेणार आहोत. आता या खव्याला आपण थंड करून त्यापासून पेढे तयार करणार आहोत. आपला खवा आता पूर्णपणे थंड झालेला आहे. चला तर त्यापासून पेढे तयार करून घेऊया. साधारणतः अर्ध्या वाटी खव्याचे आपण पाहू शकता 4 पेढे आपण बनवू शकतो.
या पेढ्यांवर आपण आपल्याला हवी तशी चाकूने डिझाईन तयार करून घेऊ शकता. आपण पाहू शकता मी या खव्याच्या पेढ्यांवर चाकूने एक छोटीशी सिंपलशी डिझाईन तयार करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि अन्नपूर्णा किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्हाला आपल्या प्रतिक्रिया कळवा. आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप मोलाच्या आहेत. धन्यवाद.